भली घे म्हणता की भजी घे म्हणता? अजूला घरान बसून शिकार करतस हान मन मित्रांनो, होळीचा सण साजरा करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आम्ही आलो आहोत आमच्या गावातील चव्हाट्यावर. इथे सर्वप्रथम गाव होळी उभी केली जाते. इथूनच या सणाची सुरुवात होते. मित्रांनो, ही बघा आमची गाव होळी. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, एवढी मोठी होळी कशी उभी करतात? संपूर्ण गावातील लोक एकत्र येतात. गावातील जुनी जाणती माणसं त्यांचं टेक्निक वापरतात. गावातील तरुण मंडळींना मार्गदर्शन करतात. त्यांच्या मदतीने मोठ्या जल्लोषात होळी उभी केली जाते. गावात ढोल, ताशा, नाच आणि गाणी यांचा जल्लोष असतो. या सणात लोक एकमेकांना रंग लावतात आणि आनंद व्यक्त करतात. मित्रांनो, लोकांचा जोश बघा. मित्रांनो, गावची होळी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा, फायनली होळी उभी झाली. मित्रांनो, हा बघा आपला भगवा झेंडा. होळीवर भगवा झेंडा जणू काय विजयी पताका फडकविल्याप्रमाणे डौलाने फडकत आहे. मित्रांनो, मी आरवी आणि आमचा मित्र अजित, आम्ही तिघांनी होळी उभी करताना पाहण्याचा अनुभव पहिल्यांदाच घेतला. ही पारंपरिक होळी आणि याला साजेशी अशी सध्याची विद्युत रोषणाई यामुळे रात्रीच्या वेळी हे दृश्य फारच मनमोहक दिसते.
मित्रांनो, आता गाव होळी उभी करून आरवी, मी, अजित आणि कनिका सर्वजण रंगपंचमी खेळण्यासाठी आमच्या घरी आलो. ही रंगपंचमी खेळण्यासाठी आम्ही ऑर्गॅनिक कलर आणि पिचकाऱ्या आणल्या. आणि आजूबाजू फिरता पासून आखेरे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या.
काय रे केला या भजी गेली भजी भली घे म्हणता की भजी घे म्हणता मित्रांनो, आरवीच्या शाळेत सुद्धा उत्साहाने रंगपंचमी साजरी केली. आरवीच्या टीचरनी उत्साहाने सहभाग घेतल्यामुळे या रंगपंचमीला 4 चांद लागले. मित्रांनो, हे माझे फ्रेंड्स लीना, किमया, आदिश्री, तन्वी, समर्थ, सर्वेश आणि मी. आम्ही सर्वांनी मिळून रंगपंचमी साजरी केली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्टे हॅपी विथ आदर्श नार्वे. थँक्यू.